मेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बघणार आहोत हँगिंग वॉस। त्यासाठी आपल्याला लागणार आहेत 2 सॉसच्या बॉटल, स्केल, ब्रश, ग्लू, कलर आणि हे अशा क्लिप्स हार्डवेअर शॉपमध्ये इझिली मिळतात। ह्या प्रकारच्या 2 क्लिप लागणार आहेत आपल्याला। त्यानंतर आपल्याला कार्डबोर्ड लागणार आहे। कार्डबोर्ड जे आहे ते आपण 12 बाय 28 चा घेतला आहे आणि हा जो खालचा जो छोटा कार्डबोर्ड आहे हा आपण 6 बाय 11 चा घेतला आहे। या प्रकारे आपण कट करून घेतले। तर आता आपण पुढची कृती बघूया कसं करायचं। तर सर्वप्रथम आपण हे स्टिक करून घेऊया। त्यासाठी आपण ग्लूचा वापर करतोय।
केल्यावर ह्या प्रकारे दिसतोय फ्रेंड्स. खूप सुंदर वाटतोय. कमी वेळामध्ये आणि कमी खर्चामध्ये आपण सुंदर हँगिंग वॉस तयार केला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. स्टे क्रिएटिव्ह. बाय.